तू गॅस करतली म्हणून म्हाका डावट बा. वचून दाखवता जालो हे जेवण आयटम जेवणा आयटम आहे. पाल्लं कसं घालतोय? पाल्लं म्हळ्यारी आता कसं नाही आता माहिती पाहिलं घालतात पाल्लं म्हळ्यारी हैराण जाई वे नाही हा दोन झाले पानान करची नाही जेवणा आयटमाची नाही रांजाई नाही तसं मला कालवंग तसं नाही मला पत्राड साईड आयटम कुग्गे पान्ना आयटम पान्नाने करते पान साईड घालतात त्यांचं 2 hours later. वाळी कांदे बी नाही वाळे सुकी बी नाही वाळे सुकी बी नाही मिळत हां झालं नाका सोडा मग सोलाला वाडी सणा मोडे सणा मोडी वाडी घालणं वाडी पाड नका दात हे नव्हे कालवून घ्यायचं तसं आयटम रांजात जेवणाचे हां कालवून घ्यायचं तसं हां जेवणा कालवून घ्यायचं हां 6 रुपये रांधे 6 रुपये येस सर नो तिथले हा सांगते होई नाही म्हणता त्याने सांग ना रांधे नाही एक झाले क्वेश्चन सुके नाही पचोडा नाही कढी हम्म? कढी जिरमिरी कढी साईड आयटम जेवणांत साईड आयटम जेवणांत साईड आयटम म्हळ्यारी हाका पण्ण घालतावे पण्ण घालना म्हळ्यारी ह्या उरतले पत्राडवे पन्ना अशी नाही पान नाही पण्ण घालण्याचे म्हळ्यारी पण्ण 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 घालण्याची पण्ण घालण्याची साईड आयटम फंड घालण्याचं आणि कसं फंड घालण्याशील कसं नसा आमचा निकूटवे हे एक रंदई ना जेवणाचे आयटम डाळिंब करता माग सांगत तुझा माग कर हा रंदप कर ना मग हा काय रंदप करता अंदाज गुचूर का डाळी घालण्यात दिसला तरकारी 2-3 नमुने तरकारी घालतात ना दोन क्वेश्चन झाले पत्रड ना मुगा म्हणाले मुगा म्हणे रंदई नाही तरकार घालता की ना कसं झालं घालता की विचारले ना म्हणा तरकार घालता विचार म्हणलं तर 3-4 नमून तरकार घालता की विचार ओढ्या घशी तू 3-4 नमून ओढ्या घशी 3-4 नमून घालता की विचार तू ना म्हणा कोसंबर म्हणले पण हा नाही 3-4 नमून घालता म्हणून तुम्ही काय काय ना म्हणा तरकार घालण्याची मला हा वाडी धंदे हा वाडी धंदे नाही तू थोडे पहिले सांगेल हा डायव्हर्ट केला तू हा डायव्हर्ट केला तू का थोड्या वेळ पहिले ओढ्या घशी रांधे म्हणतो घशी समज सांग ऐकलो दी जेवणाची साईड आयटम आता का फंड घालता वे पण नाही कलर तांबडे उरतो वे रांधाई ना तू सांगेले साईड आयटम 2 hours later. गोत ना बरं जेवण आणि कसं करता कडगी चक्क कडगी पुरपुर नाही काय म्हणतेस कडगी तनिके आयटम ಅಪರೂಪ ಖರ್ಚು ಸೀಸನ್ सीझन हा सीझनच पणसा इडली नाही पणसा मध्ये नाही पणसा आयटम आहे सीजन वय वय पणसा हे मुळका पणसा बकरी पणसा बकरी
करेक्ट सनी फळे तनिक आयटम तनिक आयटम सीजनल वे सीजनल नाही केना करेक्ट केन्ना करेतले खट्ट नाही हय पिठान करचे पळय पीठ वाट्टून हां होय पिठानं करचे शिजवच वे हे मला सिरियस नाही नाही वे तू केला केन्नाची करता चटणी लावून खाऊ का हे चटणी लावून खावे तर तशी खावे तर पड वे पपाळे कायलीन तू हां अळान पिठा भाकरी घेऊन आणि गंज उरतले तूच सांगितलं भाकरी कायलीन करचे जाल्यार उर तुके उर पाप आमी पूत नाही उर पोळे कायलीन तू करचे कसं म्हण सांग पोळ म्हणायचे अनेक नाव काय भाकरीची आणि गंज करते भाकरी आणि गाणं नाही नाही सांग बरं तरी काय हा सुरनळी आता हे नव्हे रांदई रांदई आई रांदई म्हणून नाही काला जेवणाचे आयटम तकांबट दौरंदे नाही सीजन की खैम करचे येतं सीझन म्हणून नाही सीझन म्हणून नाही ते केंदले करायचं असले रे मेळले रे अळंदे रंदे अळंबे रंदे नाही केंदले अळंबे रंदे पुरा लोक नाही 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 ते म्हळे हां सीझनल ह्याची जाल्यार नव्हे तर केन्ना मेळता तेन्ना करायचं तुका असतं रे करायचं मेळ्ळ्यार करायचं नाही नाही कडगी रंदे कडगी रंदे का नाही का नाही का कडगी चक्को उशीला कडगी रंदे नव्हे आई पोळे तू हेच कडू विचारता साईड आयटम जेवणाचे जेवणा साईड आयटम सीजनल नाही परबे करतावे ते वर्षिका करतावे वर्षी करू का म्हणून काही ना करू का म्हणून काय ना म्हण नाही करता की म्हणलं करताले ना कर इष्टच आहे जरी तू सांग ना जरा कसं करते पुरा इष्ट माका तू गेल ना बरं की काय ना मी सीजनल सीजनल ते काही कर नसते पानान करचे ते सांग ना होय ना म्हण पत्राड होय हां करेक्ट जेवणाचे जेवणा आयटम सैड की मेन कंचाले जेवणा कालोंगेच बी हाडना सायडा बी दवरून घेऊयात कसं जाय दोनाच तरकारी घालून करतात ना हां एक नंबर तरकारीची तरकारी म्हळ्यार घालताची कसं जाल्यार घालता येता कसं तरकारी म्हण घेते तरकारी म्हण काय म्हणे तू सार नाही म्हणून कळलं तर रांधाई कसं जाल्यार नाही 2 hours later. कसं ते प्लीज ये अच्छा